कोकण म्हटलं की डोळ्यांसमोर उभा राहतो अथांग समुद्रकिनारा, मालवणी जेवण आणि त्याच बरोबरीनं इथली समृद्ध जैवविविधताही। कुडाळ तालुक्यातील नारूर गावातील रांगणागड इथं दुर्मिळ आणि बिनविषारी जातीचा शेवाळी पाणसाप आढळलाय। प्राणीमित्र अनिल गावडे, वन्यजीव अभ्यासक गौतम कदम, वैभव अमृतकर, दिवाकर बांबार्डेकर, प्रसाद गावडे, ओमकार गावडे, शुभम फाटक यांना रात्री ट्रेकिंग दरम्यान प्रथमच हा साप आढळून आला। हा दुर्मिळ बिनविषारी साप ऑलिव्ह फॉरेस्ट स्नेक म्हणजेच शेवाळी पाणसापाची समुद्री सपाटीपासून 217 मीटर उंचीवर संशोधकांमार्फत प्रथमच नोंद करण्यात आली। शेवाळी पाणसाप हा मध्यम आकाराचा असून हा साप समुद्र सपाटीपासून 700 ते 1000 मीटर उंचीवर सापडतो। हा साप जवळपास 94 सेंटीमीटर पर्यंत वाढू शकतो। या सापाचं शरीर मध्यम, बारीक आणि समान चमकदार खवल्यांनी आच्छादलेलं असतं। डोकं मानेपासून किंचित वेगळं तर डोळे मध्यम आकाराचे असतात। पृष्ठभागाचा रंग हिरवा तपकिरी शेवाळी असतो आणि मुख्यत्वे हा साप पाण्याच्या ठिकाणी आढळून येतो, म्हणूनच याला शेवाळी पाणसाप असं म्हटलं जातं। या सापाच्या संपूर्ण शरीरावर दोन्ही बाजूला काळ्या रंगाच्या ठिपक्यांची रांग असते। पोट आणि शेपटीकडील खवल्यांनी मध्यभागी काळ्या रंगाच्या विस्तृत पट्ट्या असतात। हा साप निशाचर आणि जलचर साप आहे। तसेच हा साप पठार, सदाहरित जंगलांच्या मध्यम उंचीच्या पाण्याच्या प्रवाहात आढळतो। मासे, बेडूक आणि कृमी हे त्याचे प्रमुख भक्ष्य आहेत। हा साप अंडप्रजक असून शांत आणि लाजाळू स्वभावाचा असतो। त्याच्या भक्ष्याव्यतिरिक्त इतर कोणत्याही प्राण्यांवर तो सहजासहजी हल्ला करत नाही। आंबोलीमधून सर्वप्रथम या सापाचा शोध लागला। संशोधकांनी त्याला पाण्यात राहणारा साप म्हणून एक्वाटिकस असं नामकरण केलं। आंबोली येथूनही या सापाची प्रथमच नोंद करण्यात आली होती आणि आता रांगणागडाची यात भर पडली आहे। पश्चिम घाटात असे बऱ्याच प्रकारचे दुर्मिळ साप, बेडूक, पाली इत्यादी प्राण्यांचे वास्तव्य आहे। या प्राण्यांचा अभ्यास करून त्यांचं संवर्धन करणं फार गरजेचं आहे असं अभ्यासकांना वाटतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।